झी मराठी, चर्चाही होणारच. अंकली येथील ग्रामपंचायतीला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्याबद्दल ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचाऱ्यांचा तुकाराम पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नगरपंचायतीचा दर्जा मिळण्यासाठी कर्मचारी व सदस्यांनी शासनास आवश्यक व योग्य माहिती पुरवून प्रयत्न केले. त्यांच्या या योगदानाबद्दल सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तुकाराम पाटील यांनी अंकली ग्रामपंचायतीला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्यानं शासनाकडून अधिक निधी उपलब्ध होणार असून मूलभूत सुविधा आणि विकास कामं राबवण्यास सुलभ होणार असल्याचं सांगितलं. यावेळी अल्लाबक्ष पटवेगार, दीपक मेदार, सागर कामते यांच्यासह महिला संघाच्या पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. ಆಡಳಿತ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರಿಗೆ, ಪಂಚಾಯತ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಧಿಕಾರಿಯವರಿಗೆ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯವರಿಗೆ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಆತ್ಮೀಯ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾದ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. मोठे आपला होता ना. ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಬಗ್ಗೆ ಐತಿ, ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತ್ ಇದೆ.